हरे कृष्ण. स्वागत सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 16 आजपासून प्रारंभ करतोय. तर दैवासुर संपत विभाग योग असं आजच्या अध्यायाचं नाव आहे. तर वर्गाची सुरुवात आपण मंगलाचरणने करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. तर सर्वात प्रथम आपण इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी भगवद्गीता आपल्या समोर एवढ्या सोप्या शब्दामध्ये आपल्याला समजावून सांगितली आणि त्यामुळे या ग्रंथाचं अध्ययन आपण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकतोय. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता समजावून सांगितली, श्लोकांचा सखोल अर्थ शिकवला. तसंच माझ्या कोहोस्ट मिनल माताजी यांना सादर प्रणाम. उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. आज आपण जो अध्याय बघत आहोत त्याचं नाव आहे दैवासुर संपत विभाग योग. दैवी संपत्ती आणि आसुरी स्वभाव असं म्हटलेलं आहे. तर या आजच्या अध्यायामध्ये आपण जाणून घेऊ की 2 प्रकारची माणसं असतात, ज्यांना एकाला सूर म्हटलं जातं आणि दुसऱ्यांना आसुर म्हटलं जातं. आता सूर कसे असतात, ज्यांच्यामध्ये हे दैवी गुण असतात, सद्गुण असतात, आणि आसुरांमध्ये आसुरी प्रवृत्ती किंवा जे दुर्गुण असतात ते असतात. आणि ही आसुरी प्रवृत्ती कुठल्या प्रकारची असते, त्यांचे हे दुर्गुण कुठले असतात, त्यांच्या प्रभावामुळे ते कसा विचार करतात, कुठली कर्म करतात, हे विशेषतः त्यांच्या या सगळ्या या अध्यायामध्ये कृष्णांनी विस्ताराने सांगितलेले आहेत. कुठले गुण बाळगल्याने परिणाम काय होतो, दैवी गुण बाळगल्याचा परिणाम काय, आसुरी गुण बाळगल्याचा परिणाम काय, हे कृष्ण सांगतात. दैवी गुण आपली उन्नती घडवून आणतात आणि आसुरी गुण हे आपल्याला अधोगतीच्या मार्गावर घेऊन जातात, हा इशारा कृष्ण देतात. आपण 13वा अध्याय जो जाणून घेतला होता, प्रकृती पुरुष आणि चेतना, त्यामध्ये प्रकृतीबद्दलचं ज्ञान आपण 14व्या अध्यायात घेतलं, पुरुष बद्दलचं ज्ञान आपण 15व्या अध्यायामध्ये घेतलं. आणि या प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव आपल्या चेतनेवर कसा होतो, जशी आपण त्या गुणांच्या प्रभावाखाली आपण कर्म करतो, तशाच आपल्या इच्छा असतात आणि याचा परिणाम आपल्या चेतनेवरती होतो. दैवी गुण आणि आसुरी गुण हे घेऊन आपण जन्माला येतो. दोन्ही गुण हे आपल्यामध्ये असतातच, पण या जन्मामध्ये कुठले गुण आपण वाढीस लावतो, कशा लोकांचा संग करतो, कशा प्रकारचं आचरण करतो, या म्हणजे हे सगळं आपल्या प्रयत्नांनी आपण या गुणांपैकी, या दैवी गुण किंवा आसुरी गुण यापैकी कुठला गुण वाढीस लावणार हे ठरवू शकतो. आणि मग त्याप्रमाणेच आपली भविष्यामध्ये गती ठरत असते. तर हे सारांश मध्ये हा अध्याय आहे. 15व्या अध्यायामध्ये आपण काय समजून घेतलं होतं ते एकदा आपण आठवून घेऊ. 15वा अध्याय जो पुरुषोत्तम योगाचा होता, त्याचं सार काय होतं, तर आपण या भौतिक जगात अडकलेलो, ज्याचं वर्णन दलदली सारखं आहे असं तिथे केलेलं आहे. अडकले का आहोत, कारण आत्म्याच्या अनेक इच्छा आहेत, कामना आहेत, आणि त्या पूर्ण करण्यासाठीच आपल्याला शरीर मिळालंय या भौतिक जगामध्ये. आणि या असंख्य इच्छा पूर्ण करताना कर्मबंधनात अधिकच गुरफटायला होतं, म्हणजे भौतिक जगातून आपली सुटका होऊ शकत नाही, म्हणून ते दलदली सारखं म्हटलेलं आहे.
आता इथेच अडकून आपण पडतो. आपण जसं म्हटलं, अश्वत्थ वृक्षाच्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर, म्हणजे अश्वत्थ वृक्षातच इकडे तिकडे आपण फिरत राहतो, वेगवेगळी शरीर धारण करत राहतो. पण यातून कृष्णांनी सुटकेचा मार्ग असा सांगितला आपल्याला की तुम्ही ज्ञान घ्या. ज्ञानाने तुम्हाला स्पष्ट समजेल की या भौतिक जगाचं स्वरूप कसं आहे, आध्यात्मिक जगापेक्षा भौतिक जग हे कसं वेगळं आहे. म्हणजे ज्ञानाने तुम्हाला मार्ग पण मिळेल, ज्याद्वारे भौतिकाकडून तुम्ही अनासक्त व्हाल आणि माझ्या बरोबर जोडून घ्याल आणि आपली प्रगती घडवून आणाल भगवत धामाकडे. आता ऊर्ध्व दिशेने प्रगती करणं हे नेहमी अवघड असतं बघा. आपल्याला कुठला डोंगर चढायचा असेल, टेकडी चढायची असेल, तर अधिक प्रयत्न करावे लागतात. तसंच भगवंतांकडे जाण्यासाठी निश्चयपूर्वक दृढ प्रयत्न करावे लागतात. पण मनुष्याची अधोगती मात्र पटकन होऊ शकते चुकीच्या सवयी ठेवल्या तर. जसं आपण म्हणतो ना, उतारावरून धोंडा घरंगळत येतो तेव्हा त्याचा वेग जास्त असतो, तसंच मनुष्याचं अधःपतन हे फार लवकर होतं. आणि मग अधःपतन म्हणजेच प्राण्यांच्या, कृमी, कीटक, पक्षी अशा निम्न प्रजातीमध्ये जन्म मिळतो. प्राण्यांच्या शरीरात जन्म मिळाला की चेतनेच्या विकासाचा मार्ग थांबतो. मग परत त्याला कधी मनुष्य जन्म मिळणार, परत भौतिक जगातून सुटकेसाठी कधी तो प्रयत्न करेल, हे सगळं अनिश्चित होऊन जातं. म्हणून आता जो मनुष्य जन्म मिळाला आहे, तर तेव्हा या जन्माचं सार्थक करून घेणं हे आपल्या हातात आहे, हिताच आहे आणि आपल्या ते. तर त्यासाठी कृष्ण भावनेशी जोडून घेऊन नियमितपणे जप करणं, श्रवणम कीर्तनम स्मरणम करीत आत्म्याच्या अधोगतीपासून आपला बचाव आपण करू शकतो. आणि ही संधी आपल्याला आता या वर्तमानात उपलब्ध आहे. भूतकाळात जे झालं ते आपण बदलू शकत नाही, भविष्यात काय होणार ते आपल्याला माहिती नाही. पण कृष्णांच्या वाणीवर विश्वास ठेवला आणि वर्तमानात आपण भगवंतांशी जोडून घेतलं, कृष्ण भावनेशी जोडून घेतलं, तर त्याचा भूतकाळ आणि भविष्यकाळ बदलण्याची शक्ती भगवंतांकडे आहे. म्हणूनच ते सर्वश्रेष्ठ, सर्वशक्तिमान, परम पुरुषोत्तम साक्षात भगवान श्रीकृष्ण म्हणून ओळखले जातात. तर आता आपण या 16व्या अध्यायाकडे बघूया. 16वा अध्याय काय सांगतो आपल्याला? दैवी गुण आणि आसुरी गुणाबद्दल सांगितलेलं आहे. तर दोन प्रकारच्या मनुष्यांचं इथे वर्णन आहे. जे बद्ध जीव आहेत मनुष्य, तर त्यांच्यामध्ये एक सूर असतात आणि एक असुर असतात. सूर म्हणजे ज्यांच्याकडे दैवी गुणांचं प्राबल्य आहे, सद्गुणी आहेत ते. आणि आसुरी गुण म्हणजे दुर्गुण आहेत त्यांच्याकडे. असं समजूया की जे सूर असतात ते कृष्णांनी दिलेले सर्व नियम पाळणारे, शास्त्रांच्या अनुसार वागणारे असतात. शास्त्रांच्या शास्त्रांचं म्हणणं प्रमाण मानतात. आणि या विरुद्ध जे वागणारे आहेत ते सर्व असुर आहेत, शास्त्रांचा स्वीकार करत नाहीत. म्हणजे ऋषी मुनी यांनी जे दिलेलं ज्ञान आहे ते मान्य करत नाहीत, त्या तसं आचरण करत नाहीत. ते स्वतःला श्रेष्ठ समजतात, इतर कोणालाही श्रेष्ठ समजत नाही, त्यामुळे स्वतःच्या मनाप्रमाणे ते वागतात. तर असे दुर्गुण असलेले जे आहेत ते आहेत असुर. आता आपण पहिल्या श्लोकाकडे वळूया आणि समजून घेऊ आता. हा, हरे कृष्ण. मीनल माताजी, म्यूट आहात तुम्ही. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. अध्याय 16वा. दैवासुर संपद विभाग योग. दैवी आणि आसुरी स्वभाव. श्री भगवान उवाच. अभयं सत्व संशुद्धि ज्ञान योग व्यवस्थितिः दानन्दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस् त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुत्वम् मार्दवम् ह्रीरचापलम् तेजः क्षमा धृतिः शौचम् अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदन् दैवीम् अभिजातस्य भारत. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष
व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती हे सर्व दैवी गुण आहेत असे समज. हे भारता, सर्व हरे दैवी कृष्ण. गुण. बरं, आता या श्लोकामध्ये जसं आपण वाचलं तेव्हा 26 दैवी गुणांबद्दलचं वर्णन आलेलं आहे. आणि या दैवी गुणांचं महत्व काय, या सद्गुणांचं महत्व काय, तर ते आपली ऊर्ध्व प्रगती घडवून आणू शकतात. आता या अश्वत्थ वृक्षाचा आपण जो चित्र बघितलं होतं, त्या अश्वत्थ वृक्षामध्ये सगळ्यात वरती मूळ होतं आणि खाली त्या शाखा होत्या. पण अश्वत्थ वृक्षाच्या वरच्या बाजूला जिथे आता भगवंतांचं आध्यात्मिक धाम आहे, भगवत धाम आहे, तिथे जाण्यासाठी हे सद्गुण किंवा दैवी गुण आपल्याला सहायता करतात. तर जे गंभीर आहेत, आता कृष्ण भावनेशी ज्यांनी जोडून घेतलेलं आहे, भगवत प्राप्ती हे ज्यांचं ध्येय निश्चित झालेलं आहे, तर अशांना दैवी गुण हे आपल्या मध्ये बाळगले पाहिजे. त्यासाठी आपण हे नीट गुण म्हणजे नीटपणे हे गुण समजून घेतले पाहिजेत. आता बघा, जसा एखादा कोणी गुन्हा करतो भौतिक जगामध्ये, त्याला जेलची शिक्षा दिली जाते. तिथे शिक्षा भोगून त्याच्यामध्ये सुधारणा घडून यावी हे त्याचा उद्देश असतो. तसंच हे भौतिक जगत आहे, आपल्याला यामध्ये अडकून पडायचं नाहीये. इंद्रिय उपभोगच घेत राहिलो तर या अश्वत्थ वृक्षामध्येच आपण अडकून राहू. या म्हणजे एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर जात राहू. आपल्याला आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणायची आहे, भौतिक जगत रूपी जेलमधून बाहेर पडायचंय आणि त्यासाठी हे दैवी गुण आपल्याला मदत करतात. आता या अध्यायामध्ये दोन्ही गुणांबद्दल कृष्णांनी सांगितलंय. दैवी गुण जे मुक्त करतात आणि आसुरी गुण हे बंधनाला कारणीभूत होतात. आता जे सत्वगुणी असतात, आता 14व्या अध्यायामध्ये जे आपण प्रकृतीचे 3 गुण ऐकले, त्यामध्ये सत्वगुण श्रेष्ठ आहे असं म्हटलं. तर जे सत्वगुणी आहेत त्यांच्यामध्ये हे दैवी गुण आढळतात आणि जे रजोतमो गुणाच्या प्रभावात आहेत त्यांच्यामध्ये आसुरी गुण सापडतात. पण आता जो सत्वगुणी आहे तोही काही सदैव सत्वगुणात राहू शकत नाही, आपण समजून घेतलं होतं. कारण तिन्ही गुणांमध्ये सतत वर्चस्वासाठी चढाओढ सुरू असते. तर त्यामुळे कधी कधी ह्या आसुरी गुणांच्या प्रभावाखाली हा सत्वगुणी पण येऊ शकतो. म्हणून आपण ज्ञान घेऊन समजून घेतलं पाहिजे आणि हे आसुरी गुण आपल्यामध्ये येणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि दैवी गुण आपल्याला कसे वाढवता येतील यासाठी प्रयत्नशील असायला हवं. आता हे जे गुण दिलेले आहेत ना, या गुणांवरती श्रीला प्रभुपाद यांनी तात्पर्यामध्ये खूप सविस्तर माहिती दिली आहे. आपण ते संक्षिप्तामध्ये इथे बघतोय, पण पुस्तक ज्यांच्याकडे आहे त्यांनी ती जरूर वाचावी. आता पहिले 3 गुण जे सांगितले आहेत, अभयम, सत्व संशुद्धी आणि ज्ञानयोग व्यवस्थिती, हे गुण मुख्यतः संन्यासासाठी सांगितलेले आहेत. अभयम, अभयम म्हणजे काय, संन्यासी निर्भय हवा असं प्रभुपादांनी सांगितलंय. संन्यासी सदैव भ्रमण करतो, अगदी जंगलाच्या वाटेतून त्याला जायचं असेल तरी तो एकटा जात असतो, एकटा राहतो, एकटा प्रवास करतो. म्हणजे तो भगवंतांच्या कृपेवरती पूर्णपणे अवलंबून असतो. आता ज्या मनुष्याला वाटत असेल की मी आता संसाराचा त्याग केलेला आहे, माझं रक्षण कोण करेल, कोणीच माझ्या बरोबर नाही, आजारी पडल्यावर माझी देखभाल कोण करेल, किंवा आता परिवाराचा त्याग करून तो आला असेल आणि तो विचार करू लागला त्यांची काळजी कोण घेईल, तर श्रीला प्रभुपाद इथे सूचना देतात की अशा व्यक्तीने संन्यासाश्रम स्वीकारू नये. संन्याशाला पूर्ण खात्री हवी की मी एकटा नाही, भगवंत परमात्मा रूपात सतत माझ्या बरोबर आहेत. म्हणजे पूर्ण विश्वास हवा भगवंतांवर की ते सर्व काळजी माझी घेतील, तेव्हाच त्याने तो संन्यासाश्रमाचा स्वीकार करावा. आता सत्व संशुद्धी, आता संन्यासाश्रम पालन करण्याची जी विधिविधानं आहेत, काही खूप कठोर नियम त्यांना पालन करावे लागतात. त्यामध्ये संन्याशाने स्त्रियांशी निकट संपर्क टाळावा असं सांगितलेलं आहे. एकांतामध्ये स्त्रियांबरोबर बोलूही नये असा नियम आहे. आणि काही बोलायची वेळ आलीच तर सर्वांच्या समोर बोलावं, इतरांना ते ऐकू जाईल अशा आवाजामध्ये बोलावं आणि एकांतात बोलणं टाळायला पाहिजे. आता ज्ञान योग व्यवस्थिती हा पुढचा गुण आहे. आध्यात्मिक ज्ञान घेणं, ते इतरांना देणं, हे संन्याशाचं कर्तव्य आहे असं सांगितलेलं आहे. आता आध्यात्मिक ज्ञान घेणं म्हणजे कसं तो प्राप्त करतो, तो श्रवणाने प्राप्त करतो. कृष्णांच्या बद्दलच ज्ञान तो घेतो. कृष्णांचं नाम, गुण, रूप, लीला यांचं श्रवण करतो, शास्त्रांचं, ग्रंथांचं अध्ययन करतो आणि भौतिक जगाबद्दलचे जे विषय, भौतिक जगाचं ज्ञान देणारे जे विषय त्याबद्दलचं ज्ञान घेणं हा संन्यासी टाळतो पूर्णपणे. आता संन्यासीची दिनचर्या कशी असते की तो घरोघरी जाऊन भिक्षा मागतो उदरनिर्वाहासाठी.
आणि ज्या घरातून आता तो भिक्षा घेणार तिथे कृष्ण कथा सांगणं, जपाचं महत्व सांगणं, कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करणं हे पण संन्याशाचं कर्तव्य आहे. म्हणजे भिक्षा घेतल्यानंतर संन्याशाला त्या परिवाराला, त्या घराला काही जे परत द्यावं लागतं त्यामध्ये हे कृष्ण ज्ञान तो देतो, कृष्ण भावनेशी त्यांना जोडून घेण्याचा प्रयत्न करतो. तशा प्रकारे हे पहिले 3 गुण हे संन्याशासाठी आहेत. त्यानंतर दान, दम आणि यज्ञ हे 3 गुण जे आहेत ना हे गृहस्थाश्रमीयांसाठी महत्वाचे आहेत. आता दान बघा, आता गृहस्थाश्रमी जो असतो तो अर्थार्जन करतो आणि हाताशी त्याच्या पैसे असतात, त्यामुळे इंद्रिय तृप्तीवरती खर्च करू शकतो तो. आता त्याचं जीवन जर का त्याने हे असं कार्य सुरू केलं इंद्रिय तृप्तीशी, तो अधिक इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त झाला पैशांच्यामुळे, तर मात्र आध्यात्मिक प्रगती त्याची होऊ शकणार नाही. कारण ही तर इंद्रिय तृप्ती ही म्हणजे मी शरीर आहे हे मानणं आणि इंद्रिय तृप्ती करणं ही आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप मोठी बाधा आहे. म्हणूनच योग्य ठिकाणी दान करण्याचं महत्व सांगण्यात आलेलं आहे. धन संग्रहित केल्याने हृदय कठोर होतं आणि मनुष्याची आध्यात्मिक प्रगती थांबते. आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी हृदयात कृतज्ञता हवी, नम्रता हवी, दुसऱ्यांचं दुःख समजण्याची क्षमता हवी. म्हणजे भक्ताचं हृदय कसं कोमल आहे असं म्हटलं जातं, तो मदत करतो सगळ्यांना. तर हे लक्षणं वेगळी असतात. पण आता ज्यांच्याकडे पैसा आहे, रजोगुणाच्या तमोगुणाच्या प्रभावामुळे काय होतं की अधिक तर तो पैसा ते आपल्या संग्रहित करतात आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीवरती ते खर्च करतात. पण कृष्णांच्या कार्यासाठी, कृष्ण भावनेत मंदिरासाठी दान इत्यादी देत नाहीत. आता दान केलं नाही धनात, तर धनाकडे असलेली आसक्ती ही अधिकच वाढते. म्हणून विशेष करून रजोगुणी व्यक्तीला दान करायला सांगितलं जातं. आणि रजोगुणी जेव्हा हे अशा प्रकारे दान करतो, धनाची आसक्ती त्याची कमी होते आणि क्रमशः त्याची शुद्धी होत जात, तोही सत्वगुणापर्यंत प्रगती करू शकतो. आता हे जे दान करायला सांगितलंय ते कसं तर सत्वगुणात राहून केलं पाहिजे. म्हणजे योग्य व्यक्तीला ते दान दिलं गेलं पाहिजे. प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता माझं कर्तव्य आहे असं समजून अम, सरळ मनाने हे दान केलं पाहिजे. रजोगुणात किंवा तमोगुणात दान करू नये. आता कोणी आता एखाद्या व्यक्तीने आपल्या मित्राला बरं वाटेल म्हणून दारूची बाटली जर का भेट दिली तर ते तमोगुणी दान झालं. किंवा आपलं आता स्वतःचं नाव व्हावं, माझी यश कीर्ती वाढावी म्हणून जे केलेलं दान असतं, जे अहंकाराच्या भावनेने केलं जातं, ते रजोगुणी दान असतं. आता श्रीला प्रभुपाद जसं आपल्याला इथे सांगतात की जेव्हा ते दान सत्वगुणात केलेलं असेल तेव्हाच ते लाभदायक ठरू शकतं. आता सत्वगुणात दान करायचं म्हणजे काय काय करू शकतो आपण. तर आता भगवद्गीता आपण विकत घेऊन इतरांना ती भेट देऊ शकतो. अनेक प्रसंग असतात, आपण लोकांना खूप भौतिक गोष्टी भेट देतो. तर आपण अशा प्रकारे भगवद्गीता म्हणजे कृष्ण भावनेशी त्यांना जोडून घेऊ शकतो. किंवा जे कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करतात त्यांच्या कार्यात आपण मदत करू शकतो. जसं आता इस्कॉन मंदिर आहेत जिथे हवे उपक्रम सुरू असतात, हे अभ्यासक्रम तिथे मंदिर उभारणीचं कार्य असतं किंवा उत्सव असतात विविध, जन्माष्टमी सारखे, त्या वेळेला आपण दान करू शकतो. आणि ही सगळी दिव्य कार्य आहेत आणि या कार्यांना मदत करून आपलं धनही पवित्र होत असतं. आता गृहस्थाने जर का धनाचा संचय केला, दान केलं नाही, तर तो निश्चितपणे इंद्रिय तृप्तीकडे वळेल. कारण लक्ष्मी ही चंचल म्हटली जाते, कुठेतरी ती जाणारच, तिचा सदुपयोग होईल किंवा दुरुपयोगासाठी ती वापरली जाईल. तर आपण समजून घेतलं ना अध्याय 14 मध्ये की रजोगुणी मनुष्याच्या असंख्य इच्छा असतात आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्याला धनाची आवश्यकता असते. मग केवळ म्हणजे धनप्राप्ती व्हावी ही त्याची जर का इच्छा असेल, तर त्याने प्राप्त होणारी जी लक्ष्मी असेल तर ती चंचल असते. म्हणजे श्री नारायण यांच्याशिवाय जी लक्ष्मी प्राप्त होते ना तिला सांभाळणं कठीण. जिथे श्री नारायण आहे तिथे मात्र श्री लक्ष्मी ही असते. श्री लक्ष्मी नारायण असंच म्हटलं जातं बघा. आपण कुठल्या कार्यासाठी आपण आपल्या ओळखीच्यांना जेव्हा आमंत्रण देतो तेव्हा श्रीयुत आणि श्रीमती असं आपण बोलवतो. केवळ श्रीमती यांना आमंत्रण दिलं जात नाही. पण रजो तमो गुणाचा प्रभाव असला ना की केवळ लक्ष्मीचा लोभ असतो व्यक्तीला आणि अशी लक्ष्मी ही चंचल म्हटली गेलेली आहे. पण जिथे श्री नारायण आहेत तिथे श्री लक्ष्मी स्थिर असते. त्यासाठी धन हे भगवंतांच्या बरोबर जोडलं पाहिजे. म्हणजे भगवंतांच्या साठीच सेवा कार्यात ते उपयोगात आणलं पाहिजे आणि धन कमवतानाही शास्त्रांनी सांगितलेल्या मार्गानुसार ते कमवलं पाहिजे. तर चंचल जी लक्ष्मी म्हटली जाते ती रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या प्रभावाने मात्र इथे इंद्रिय तृप्तीसाठीच वापरली जाते.
आता दम हा पुढचा गुण आहे गृहस्थाश्रमीयांसाठी. दम याचा अर्थ आहे आत्मसंयम. आता गृहस्थाश्रमी माणूस अर्थार्जन करतो आणि हे कमावलेले पैसे इंद्रिय तृप्तीमध्ये तो खर्च करू शकतो, तर त्यासाठी आत्मसंयम त्याने बाळगला पाहिजे. तर श्रीला प्रभुपाद यांनी जे आपल्याला नियम सांगितलेत भक्ती करण्यासाठी जे गंभीर आहेत त्यांना पाळण्यासाठी 4 नियम प्रभुपाद सांगतात, की मांसाहार करू नका, तुम्ही जुगार करू नका म्हणजे अवैध मार्गाने अर्थार्जन करू नका, नशा इत्यादी करू नका कुठल्या प्रकारची, आणि विवाहाच्या बाहेर संबंध ठेवू नका. आता हा आत्मसंयम पाळल्यानेच इंद्रियांना संयमित करता येतं. आणि दुसरं त्यांनी सांगितलं आहे की आपल्या मुलांना पण आपण कृष्ण भावनेशी जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विवाहित स्त्री पुरुषांनी आपलं जीवन संयमित जगलं पाहिजे. जसं आता आपण मगाशी म्हटलं की काही गुण जन्मतः आपल्यामध्ये असतात बघा, म्हणजे ते बदलणं अवघड असतं, बदलू शकतो आपण, पण त्याच्यासाठी खूप साधना आपल्याला करावी लागते. मागच्या जन्माचे जे काही संस्कार आहेत, जशी कर्म आहेत, त्याप्रमाणे काही गुण घेऊनच आपण जन्माला येतो. तर तसंच माता पिता हे दोघंही जर का कृष्ण भावना भावित असतील, जप करत असतील, मंदिरामध्ये सेवा करत असतील, तर त्यांच्या मुलांमध्ये हे दैवी गुण जन्मतःच ते प्रबळ असतात. तर म्हणजे या प्रकारचा लाभ मिळू शकतो. पुढचा आता हे आहे गुण यज्ञ. आणि कलियुगासाठी आपल्याला नामजप हा यज्ञ कर्म म्हटलेला आहे. सर्वांनी एकत्र येऊन संकीर्तन यज्ञ आपण करू शकतो. नियमितपणे आपण कुटुंबियांसमोर सोबत हा संकीर्तन यज्ञ करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे, हे श्रीला प्रभुपाद सांगतात. तर अशा प्रकारे गृहस्थांसाठी हे 3 गुण सांगितलेले आहेत. मग पुढचा गुण सांगितलाय स्वाध्याय. हा ब्रह्मचारींसाठी खूप महत्वाचा गुण आहे. वैदिक ग्रंथांचं अध्ययन ते अतिशय सखोलपणे करतात. प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या सेवेमध्ये राहून हे ज्ञान त्यांनी व्यवस्थितपणे घेतलं पाहिजे असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. कारण पुढे ते या गोष्टीचा प्रचार प्रसारही करतात, तर त्यासाठी व्यवस्थितपणे हे ज्ञान समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर पुढचा गुण सांगितलेला आहे तपस्या. हा वानप्रस्थियांसाठी सांगितलेला आहे. आता वानप्रस्थी म्हणजे 50 वयाच्या वरचे जे आहेत व्यक्ती, त्यांच्यासाठी, ज्यांची आता मुलं मोठी झालेली आहेत, आपापल्या म्हणजे कामामध्ये ते सेटल्ड आहेत, तर मग मुलांना मोठं करण्याची जबाबदारी जवळजवळ संपलेली असते. मग अशा वेळेला पती पत्नी दोघांनीही आध्यात्मिक जीवनाकडे वळावं असं म्हटलंय. म्हणजे सगळं सोडून जरी दिलं नाही भौतिक, तरी जास्त वेळ आपण कृष्ण भावनेशी जोडून घेऊ शकतो. आपण अनेक प्रकारे सेवा देऊ शकतो. आपण कृष्ण भावनेच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये संलग्न होऊ शकतो. म्हणजे मनुष्याने आयुष्यभर गृहस्थाश्रमीय राहू नये असं म्हटलंय. गृहस्थाश्रमातून वेळीच निवृत्त झाल्यानंतर मनुष्याने आपलं शरीर, मन आणि जीभ याचं तप करणं आवश्यक आहे. आता कायिक, वाचिक आणि मानसिक ही जी तपस्या असते ना, याशिवाय कोणीही व्यक्ती मोक्षप्राप्ती करू शकत नाही. मानसिक तप म्हणजे काय, की मनाला सतत कृष्णांच्या नामस्मरणामध्ये गुंतवलं पाहिजे, कृष्णांचं स्मरण सतत राहिलं पाहिजे. ग्रंथ आहेत, पुस्तकांचं पठण आहे, हे करण्याचा मनपूर्वक प्रयत्न झाला पाहिजे. अशा प्रकारे मनाला गुंतवू शकतो. आता कायिक म्हणजे शरीराने कसा तप करता येतो, तर शरीराला विविध कृष्ण भक्तीच्या कार्यामध्ये संलग्न करणं, जसं की घरी आहे किंवा मंदिरात विविध सेवांमध्ये स्वतःला जोडून घेणं. आणि वाचिक तप म्हणजे वाणीच्या द्वारे जो करतो, कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करणं, जप करणं, कृष्ण कथा सांगणं, कीर्तन करणं, असे अनेक मार्ग आहेत. मग पुढचा गुण आहे आर्जवम. आर्जवम म्हणजे सरळपणा. आणि हा गुण सगळ्यांच्यासाठीच महत्वाचा आहे. सगळ्यांचा व्यवहार इतरांकडे चांगला असावा, सदाचारी आपण असायला पाहिजे भक्त म्हणून. आता अहिंसा. अहिंसा म्हणजे काय, तर परजीवांना क्लेश न देणे, कोणाची हत्या न करणे, कोणाला काही इजा होईल अशी कृती न करणे, हा अर्थ तर आहेच. पण सर्व जीवांना कृष्ण भावनेचा लाभ देणे हा अर्थ आहे खरं तर. बद्ध जीव कसे कृष्णांच्या विस्मरणात आहे आपण म्हणतो, त्यामुळेच ते दुःख भोगतोय. आणि अशा जीवाला दुःखातून बाहेर निघण्याचा मार्ग देणे म्हणजेच कृष्ण भावनेचा प्रसार करणे, ही त्या आत्म्याप्रती केलेली अहिंसा झाली. तर सर्वात प्रथम आपण स्वतःला कृष्ण भावना द्यायची, म्हणजे नियमितपणे आपण कृष्ण भावनेशी जोडून घ्यायला पाहिजे. जसं आपण आता भगवद्गीतेचा वर्ग ऐकतो, त्यानंतर जप करतो, तर असे विविध मार्गांनी नवविधा भक्तीमध्ये जो मार्ग आपल्याला आवडतो, जो सहज शक्य आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जोडून घ्यायला पाहिजे. आणि अशाच कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार आपल्याला इतरांनाही करायला सांगितलेला आहे.
मग सत्यम, सत्यम म्हणजे श्रीला प्रभुपाद सांगतात की जे ज्ञान तुम्ही आता गुरु परंपरेतून घेतलं त्याचा पुढे प्रचार प्रसार करायचा. पण कशा प्रकारे तो करायला हवा की आपल्या मनाला जो अर्थ समजला म्हणून असं सत्याचं विकृतीकरण करायचं नाही. प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून जे घेतलेलं ज्ञान आहे ते जसंच्या तसं पुढे सांगितलं गेलं पाहिजे. त्यासाठी परंपरेतून आलेल्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच श्रवणही करायला हवं, अधिकृत व्यक्तींकडून श्रवण करायला हवं वेदांचं शास्त्रांचं ज्ञान. आणि हे मिस इंटरप्रिट करायचं नाही, म्हणजे मला असा अर्थ वाटला म्हणून तसा पुढे सांगू नये आपण. जो योग्य अर्थ आहे तो सांगितला गेला पाहिजे. मग अक्रोध, अक्रोध म्हणजे क्रोधाला नियंत्रित करणं. अनावश्यक क्रोध हा आपल्या शरीराला दूषित करत असतो. क्रोधी व्यक्तीचा व्यवहार पशुतुल्य असतो, तो काय करतो क्रोधाच्या आहारी जाऊन हे त्यालाच कळत नाही. तर त्यामुळे क्रोधावरती नियंत्रण करायला हवं. आता ज्यावेळी आपण क्रोध करतो आपल्या शरीरामध्ये अशा रसायनं तयार होतात ज्याचा शरीरावरती खूप दुष्परिणाम होत असतो. म्हणजे आपण राग दुसऱ्यावर काढत असतो पण त्याचा सगळ्यात पहिला परिणाम हा आपल्यावरच होत असतो. आणि हा क्रोध आल्याने आपलंच खूप मोठं नुकसान होतं, जो आपल्याला म्हणजे पश्चातापही त्याचा करता येत नाही कधी कधी. आणि क्रोध येण्याचं कारण म्हणजे रजोगुणाचा प्रभाव. रजोगुणाच्या प्रभावाने ज्या आपल्या मनामध्ये इच्छा जागृत होतात त्या जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा हा क्रोध येतो. आणि क्रोधाचा परिणाम काय होतो तर स्मृती विभ्रम होतो, बुद्धिनाश होतो आणि मनुष्य चुकीची कृत्य करून बसतो. आता अपैशुनम, अपैशुनम म्हणजे इतरांमध्ये दोष पाहू नये असं सांगितलंय. पण जे गुरु आहेत ते आपल्या शिष्यांमध्ये काही बदल घडवून आणण्यासाठी, किंवा शिक्षक आहेत ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आई वडील आपल्या मुलांमध्ये त्यांचे दोष त्यांना दाखवून देतात. म्हणजे काही गोष्टी करू नका असं सांगतात, हे त्यांच्या भल्यासाठी असतं. पण इतरांमध्ये, भक्तांनी विशेषतः इतर भक्तांची निंदा किंवा त्यांच्यावर टीका करणं हे टाळायला हवं. आध्यात्मिक प्रगती ज्यांना करायची आहे त्यांनी या निंदेपासून तर विशेष करून दूर राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर तेजस हा गुण आहे, हा क्षत्रियांच्यासाठी महत्वाचा आहे. आता जिथे हिंसा करणं आवश्यक आहे तिथे क्षत्रियाने मागे हटता कामा नये. पण शरणागत जीवाला सुरक्षाही त्याला देता आली पाहिजे. आणि क्षमा करता आली पाहिजे. म्हणजे जे छोटे अपराध आहेत, छोट्या चुका आहेत त्यांना क्षमा करता यायला हवी क्षत्रियाला. अलोलुप्तम, अलोलुप्तम हा विशेष करून वैश्यासाठी महत्वाचा आहे, त्याने लोभी असू नये. अलोलुप्तम म्हणजे लोभी असू नये. आता लोभी कोण आहे की जो संग्रह करतो धनाचा, दान करत नाही, केवळ संचय करत राहतो. तर ते योग्य नाही असं म्हटलेलं आहे. आणि रजोगुणी व्यक्तीसाठी तर म्हणजे विशेष करून म्हटलेलं आहे की त्याला प्रगती करायची असेल तर त्याने दान केलं पाहिजे. मग मार्दवम किंवा ज्याला आपण म्हणतो सौम्यता पाहिजे, मृदूपणा पाहिजे आचरणामध्ये, सर्वांकडे चांगला व्यवहार असला पाहिजे. मग विनयशीलता, विनयशीलता म्हणजे इतरांचा आदर करायला हवा, आपली वागणूक योग्य हवी, योग्य कपडे, योग्य वाणी असा व्यवहार आपला सगळ्यांकडे असायला हवा. त्यानंतर धृती, धृती म्हणजे धैर्य. कठीण परिस्थितीमध्येही दैवी गुण ज्यांच्याकडे आहेत त्यांनी धैर्य बाळगलं पाहिजे. भक्तांसाठी हे सर्व विशेष गुण आहेत. शौचम, शौचम म्हणजे बाह्य शुद्धतेसाठी शरीराच्या बघा आपण स्नान करतो, पण मनामध्ये ज्या अशुद्धता आहेत त्यांना दूर करण्यासाठी आपल्याला नामजप केला पाहिजे. अनर्थ त्याने अशुद्धता आपल्या निघून जातात. काम, क्रोध, लोभ हे जे षडरिपू आहेत त्या निघून जाण्यासाठी श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की आपल्याला जप करणं आपण कधीही चुकवू नये, अधिकाधिक जप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नातीमानिता, आता इथे वायफाय आता मला भेटतच नाही, माझा डेटा झालाय. मग नातीमानिता, एक मिनिट कोणाचा तरी आवाज येतो पण. नाही, म्यूट आहेत सगळेजण. आहेत का हो, कोणीतरी? सगळे म्यूट आहेत. नाही, आवाज हा आला म्हणून मी हा मृणालिनी तेच, म्हणून आहेत त्यांचा आला होता, पण हा त्याही हा आता म्यूट झालेत. हा बरं ठीक आहे. नातीमानिता, आता नातीमानिता म्हणजे काय तर सर्वांचा आदर करायचा, पण आपण कुणाकडून मानाची अपेक्षा ठेवायची नाही. सगळ्यांनी माझं सन्मान करावा, मला मान द्यावा अशी अपेक्षा ठेवायची नाही. आता जो शूद्र आहे बघा त्याच्यासाठी हा महत्वाचा गुण आहे, कारण शूद्र हा सेवकाचं कार्य करतो, परिचार्य म्हणतात त्याला.
आणि इतर जे 3 आहेत म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्याकडे सेवक म्हणून कार्य करतो. तर त्याने सामाजिक व्यवस्था सुव्यवस्थेसाठी हे मान्य केलं पाहिजे की खोट्या प्रतिष्ठेच्या आहार न जाता सर्व वर्णांचा त्याने आदर केला पाहिजे. खरं तर हे सर्वांच्यासाठीच आहे. भक्त म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला सांगितली जाते आपल्याला की आपल्याला मान जरी मिळाला नाही तरी आपण इतरांचा अपमान करू नये, आपण सर्वांचा आदरच केला पाहिजे. तर हे असे सर्व सद्गुण आपल्याला इथे म्हणजे 26 एकूण हे गुण सांगितलेत, सविस्तरपणे आहेत पुस्तकामध्ये दिलेले. ते आपण वाचायला हवेत, कारण ही दैवी संपत्ती आपल्यामध्ये आणून असे गुण बाळगून भगवंतांकडे जाण्याच्या मार्गावरती आपण प्रगती करू शकतो. त्यासाठी हे गुण आपण व्यवस्थितपणे समजून घेतले आणि त्याप्रमाणे आपलं आचरणही असायला हवं. आता आता पुढचे बघू. हे आसुरी गुण सांगितलेत ते समजून घेऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानैचाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे आधी शिकलेले 26 दैवी गुण एका बाजूला आणि हे 6 अवगुण आसुरी संपत्ती ही एका बाजूला. आणि हे आसुरी संपत्ती किंवा हे दुर्गुण असे आहेत की आपल्याला हे अधोगतीच्या मार्गाला घेऊन जातात. आणि हे पहिले 3 श्लोक जे आपण बघितले 26 दैवी गुणांचं महत्व सांगणारे ते श्लोक सोडले तर अध्यायामध्ये पूर्ण अध्याय हा आता आसुरी गुणांवरती आधारित आहे. म्हणजे एवढे हे महत्वाचे आहेत की आपल्याला आपल्यात वाढू देऊ नये म्हणून कृष्णांनी खूप सविस्तर माहिती या आसुरी गुणांवरती दिलेली आहे. तर 6 आसुरी गुणांबद्दल इथे सांगितलेलं आहे. दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य. पारुष्य म्हणजे कठोरता आणि अज्ञान. आता दंभ, दंभ म्हणजे काय की जे आपण नाही आहोत ते मानणं आणि तसा देखावा करणं, जे नसलेलं दाखवायचं म्हणतो ना आपण. कारण इतरांकडून स्वतःची स्तुती ऐकायची असते, त्या व्यक्तीला आदर हवा असतो इतरांकडून. मग तो व्यक्ती स्वतःबद्दल बोलतो, मोठेपणा सांगतो. तर हा 6 गुणांपैकी 6 दुर्गुणांपैकी महत्वाचा आहे हा दंभ. खोट्या मोठेपणाची भावना ठेवणं म्हणजे दंभ. आता दर्प, दर्प म्हणजे काय? गर्व करणं. जे आहे त्याच्याबद्दल त्या मनुष्याला गर्व असतो. भौतिक संपदा असेल त्याच्याकडे, त्याचं पद असेल, त्याच्या हाती सत्ता असेल, तो सौंदर्यवान असेल किंवा त्याचं शिक्षण असेल चांगलं, तर याबद्दल त्याला गर्व असतो आणि या गर्वामुळे इतरांना कमी लेखतो तो. आता अभिमान, अभिमान म्हणजे आपल्या कार्याबद्दल, कर्तृत्वाबद्दल प्रशंसेची इच्छा ठेवतो. लोकांनी माझा सत्कार करावा, मला मान सन्मान मिळावा अशी त्याची अपेक्षा असते. स्वतःच्या कार्याबद्दल तो स्तुती ऐकायला मिळावी म्हणून त्याचा प्रयत्न असतो. पण आता असं जरी इच्छा असेल तरी ते त्याप्रमाणे घडेलच असं नाही. त्यामुळे मनाविरुद्ध झालं की त्याला क्रोधही येतो. मग ह्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की परिस्थितीचा विरोध दाखवण्यासाठी तो क्रोध तिथे मग त्याला क्रोध तयार होतो. आणि या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असे लोक खूप क्रोधित होताना दिसतात. क्रोध आल्याने मनुष्याची सद्विवेक बुद्धी काम करत नाही. आपण जे दुसऱ्या अध्यायामध्ये आसक्तीचं चक्र शिकलो त्याच्यामध्ये हे जाणून घेतलं होतं की क्रोध आल्याने मनुष्य भ्रमित होतो, त्याचा बुद्धिनाश होतो, त्याला काय करतोय हे कळत नाही आणि चुकीचं कार्य तो करून बसतो, म्हणजे अधोगतीकडे जातो. आता पारुष्य, पारुष्य म्हणजे काय? कठोरता. आता असा व्यक्ती लोकांना कटू वचन बोलतो, वाणी कठोर असते, उग्र प्रकारची वागणूक असते त्याची. म्हणजे एका प्रकारची निष्ठुरता अशा व्यक्तीमध्ये सापडते. मग अज्ञान, काय करावं हे या लोकांना कळत नाही. योग्य अयोग्य याचा त्यांना विचार नसतो. आपल्या हिताच्या गोष्टी ते जाणत नाहीत आणि ऐकून घेण्याची त्यांची तयारी नसते. तर आपल्या इच्छेप्रमाणे ते वागतात. स्वतःच्या मनाला जसं योग्य वाटेल तसं ठरवतात आणि तसेच ते वागतात. आता श्रीला प्रभुपाद सांगतात इथे की मातेच्या उदरात असल्यापासूनच हे आसुरी गुण त्यांच्यामध्ये असतात. म्हणजे गर्भात असल्यापासूनच, म्हणजे मनुष्य मागच्या जन्मातूनच हे घेऊन येतो असे गुण. जसं जसं त्याचं वय वाढतं तसे तसे हे अशुभ गुण ठळकपणे दिसू लागतात, स्पष्ट होतात. तर आता इथे लक्षात काय घेतलं पाहिजे आपल्याला की हे दैवी गुण असतील किंवा आसुरी गुण असतील, हे दोन्ही गुण आपल्यामध्ये आहेत. आपल्याकडे हे ठरवण्याचं स्वातंत्र्य मात्र आहे की यापैकी कुठल्या गुणांना आपण वाढीस लावतो. हे स्वातंत्र्य आपल्याला मनुष्य जन्मामध्ये मिळालेलं आहे. जरी दोन्ही गुण एकाच वेळी आपल्यामध्ये उपस्थित असले तरी आपण ज्या गुणांना वाढीस लावतो, ज्या प्रकारचा संघ आपण ठेवतो, जशी जीवनशैली आपण ठेवतो, त्याप्रमाणे आपलं भविष्यामध्ये गती ठरणार आहे.
आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवी संपद विमोक्षाय निबंधाय सुरीमता मा शुच संपदं दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे वर्णन ऐकलं, दैवी गुण आणि आसुरी गुण, हे ऐकल्यावरती आता अर्जुनाच्या मनामध्ये शंका आली की हे मी युद्ध करणार आहे, भीष्मदेव आहेत, द्रोणाचार्य आहेत, हे गुरुजन आहेत, आदरणीय ज्येष्ठ व्यक्ती आहेत, आणि यांची हत्या माझ्या हातून होणार आहे. मग मी आसुरी प्रवृत्तीचा आहे का? तर त्यावरती कृष्णांनी हे उत्तर दिलंय. कृष्ण इथे अर्जुनाला सांगतात की तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. आता इथे म्हटलंय ना, माशुच म्हणजे काय, घाबरू नकोस. तर कृष्ण इथे अर्जुनाला आश्वासित करतायत की तू दैवी गुणांसह जन्मलेला आहेस. युद्धात भाग जरी घेत असलास तरी तुझ्यामध्ये आसुरी वृत्ती नाहीये. तू पूर्णपणे विचार करून हे युद्ध करतो आहेस, माझ्या आदेशाचं पालन करण्यासाठी या युद्धामध्ये सहभागी होत आहेस. तू क्रोधाच्या आहारी जाऊन खोटी प्रतिष्ठा किंवा कठोरपणा, राज्यप्राप्तीचा लोभ, हे गुण बाळगून तू जात नाहीयेस युद्ध करायला. म्हणजे या आसुरी प्रवृत्तीने तू प्रभावित नाहीयेस. क्षत्रियासाठी युद्ध करणं, शत्रूला म्हणजे युद्धामध्ये हरवणं, हे सर्व दैवी गुणच मानले गेलेले आहेत. आणि कर्तव्यापासून परावृत्त होणं क्षत्रियाने, हे मात्र योग्य नव्हे. तर त्यामुळे तू काळजी करू नकोस. कृष्ण इथे अर्जुनाला समजवतात की वर्णाश्रम धर्माच्या नियमांप्रमाणे स्वधर्म कर्माचं पालन करतोयस तू युद्ध करत असताना, जो दैवी गुण आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता पुढचा बघूया, 6वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्वौ भूतसर्गो लोकेऽस्मिन् दैवम् आसुर एव च दैवो विस्तरशः प्रोक्त आसुरं पार्थ मे शृणु. हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वी तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणांचे विवरण ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे चित्रात बघा, आपल्याला कळेल दैवी प्रकृती आणि आसुरी प्रकृती किंवा कसे आहेत ते. बघा, एका बाजूचे जे लोक आहेत ना, हे इथले सर्वजण भगवंतांकडे बघताना आपल्याला दिसत आहेत, भगवंतांकडे ते उन्मुख आहेत म्हणूया. आणि हे आसुरी प्रवृत्तीचे जे आहेत, त्यांनी भगवंतांकडे पाठ फिरवली आहे, ते विमुख आहेत भगवंतांच्या पासून. तर हे म्हणजे जे शास्त्रांना पाळतात, भगवंतांचं आज्ञा पाळतात, शास्त्रांच्या म्हणण्याला प्रमाण मानून ज्याप्रमाणे आचरण करतात, ते हे सर्व दैवी गुणवाले आहेत. आणि या विरुद्ध वागणारे हे जे सर्व आहेत ते आसुरी गुणवाले आहेत. आता इथे महत्वाचा भाग आहे, अर्जुनाला म्हणजे मनातलं त्याचा संशय अजून गेलेला नाही, म्हणून कृष्ण आता अजून सविस्तरपणे या आसुरी गुणांचं वर्णन करतात. आता आपल्यामध्ये असे गुण असतील तर हे आपल्याला दूर करण्याचा प्रयत्न आपला असला पाहिजे, कारण हे बंधनाला कारणीभूत होतात आसुरी गुण. आणि दैवी गुण आपल्याला विकसित केले पाहिजेत, जे मोक्षदायक आहेत. आता हे दोन प्रकारचे बद्ध जीवात्मे म्हटले गेलेले आहेत, ज्यांच्यामध्ये दैवी गुण आहेत ते सूर, आणि ज्यांच्यामध्ये आसुरी गुण आहेत किंवा दुर्गुण आहेत ते म्हणजे असुर. आता दैवी गुण असलेले बद्ध आत्मे जे असतात, त्यांचं जीवन कसं आहे, संयमित आहे, शास्त्रांच्या आदेशानुसार ते आचरण करतात, आणि गुरु, साधू आणि शास्त्र यांना प्रमाण मानतात, त्यानुसारच आपलं कर्तव्याचरण ते करत असतात. आणि आसुरी प्रवृत्तीचे म्हणजे याच्या विरुद्ध बद्ध आत्मे ते कुठल्याही शास्त्राला प्रमाण ते मानत नाहीत, स्वतःच्या इच्छेनुसार, स्वतःच्या मर्जीनुसार ते कर्म करतात, शास्त्राविरुद्ध मनाप्रमाणे ते आचरण करत असतात, आणि कालांतराने तसेच परिणामही भोगतात. आता पुढे बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रवृत्तींच निवृत्तींच जना न विदुरासुराः न शौचन्नापि चाचारो न सत्यन्तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्य ही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता आसुरी प्रवृत्तीच्या लोकांची विचार करण्याची पद्धत कशी असते, ते काय करतात, त्यांचं वागणं कसं असतं, हे सर्व या श्लोकामध्ये सांगितलंय. आसुरी प्रवृत्तीचे लोक शास्त्रांना मानत नाहीत, तर त्यामुळे योग्य काय अयोग्य काय ह्याची जाण त्यांना नसते. शास्त्र समजून घेण्याची त्यांना रुची पण नसते. मीच सर्व काही जाणतो, मला कोण काय शिकवणार, अशी त्यांची धारणा असते. म्हणजे कोणाचीच योग्यता नाही जो मला शिकवू शकेल, हा विचार आसुरी प्रवृत्तीमुळे येतो. मला सगळं काही माहितीये, तर दंभ दर्प असल्याने ही अशी वृत्ती येते. आता योग्य काय अयोग्य काय याबद्दल श्रवणच केलं नाही, समजूनच घेतलं नाही, तर मग ते पाळावंही लागणार नाही. त्यामुळे त्यांना शास्त्र ऐकण्याची रुचीच ते ठेवत नाहीत. ऋषी मुनी आहेत, वेद आहेत, यांच्या वाणीवरती यांच्या लिखाणावरती त्यांचा अजिबात विश्वास नसतो. त्यामुळे त्यांचा व्यवहार हा अनुचित असतो, असत्य बोलतात, स्वार्थी असतात ते. आता दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला अनआर्य असं कृष्णांनी संबोधलं होतं बघा. जेव्हा क्षत्रिय गुणधर्म असलेला अर्जुन युद्ध करायला नकार देत होता, तर त्यावेळेला त्याला ते अनआर्य असं संबोधतात. आर्य कोण होता? जो वैदिक संस्कृतीचा ज्याने स्वीकार केलेला आहे, सुसंस्कृत आहे, कर्तव्य पालन करत आहे, पण शास्त्रामधील विधिविधानांचं जो पालन करत नाही त्याला अनआर्य किंवा हा आसुरी प्रवृत्तीचा असं म्हटलेलं आहे. तर हे असुर असतात ना, त्यांची शास्त्रांवरती अजिबात श्रद्धा नसते. शास्त्र जाणून त्याप्रमाणे वागण्याची इच्छाही नसते. मीच सर्वश्रेष्ठ आहे, मला सर्व काही माहिती आहे, सर्वज्ञानी कोणी असेल तर मीच आहे आणि इतरांनी माझं म्हणणं ऐकलं पाहिजे. इतरांकडून शिकण्याची, काही जाणून घेण्याची मला आवश्यकता नाही. ही जी वृत्ती आहे ना, ही आसुरी वृत्ती आहे. आणि आसुरी प्रवृत्तीचे अज्ञानामुळे स्वतःला शरीरच मानतात. मी जे मानतो आहे तेच योग्य आहे असं ठरवल्यामुळे जे योग्य ज्ञान आहे की मी शरीर नसून मी आत्मा आहे, हे घेण्याकडे ते कधीही वळत नाहीत. स्वतःला शरीर मानल्याने केवळ भोगदृष्टी त्यांची असते. शरीराकडून प्राप्त होणारं सुख या पलीकडे ते काही जाणत नाहीत. आता आत्म्याला भगवंतांशी जोडून जो काही परमानंद आत्मा अनुभवतो कृष्ण भावनेशी जोडल्याने, ज्याने त्याला पूर्ण समाधान मिळतो, जो कायम टिकणारा असतो. पण आसुरी प्रवृत्तीचा मनुष्य केवळ शरीराने सुख घेणं जाणतो, या पलीकडे त्याला आनंद म्हणजे काय हे माहिती नसतं. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. असत्यम अप्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहैतुकम्. ते म्हणतात की हे जगत असत्य तथा निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांच्या मते केवळ मैथुनाच्या इच्छेमुळेच हे जग निर्माण झाले आहे आणि याच्या निर्मितीस कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ते काय मानतात की हे जग म्हणजे केवळ भ्रम आहे, आभास आहे, असत्य आहे. जगाच्या उत्पत्तीला काही कारण नाही, जगाचा कोणी नियंत्रक नाही किंवा हे जग तयार होण्याचं काही प्रयोजन पण नाही. म्हणून अपरस्पर संभूतम असं म्हटलेलं आहे. ते त्यांचं मानणं हे असं असतं. आसुरी लोक भगवंतांनाच मानत नाहीत. भगवंतांनी काही विशिष्ट हेतूने या सृष्टीची रचना केली आहे असंही त्यांना वाटत नाही. त्यांचा समज काय असतो की ही जगाची उत्पत्ती अशीच आपोआप झालेली आहे. स्त्री आणि पुरुष यांच्या एकत्र येण्याच्या इच्छेने हे जग निर्माण झालेलं आहे. काम हैतुकम असा शब्द आलाय बघा, दोन पदार्थांच्या संयोगाने हे जग निर्माण झालंय असं ते मानतात. तर त्यामुळे आत्म्याच्या अस्तित्वाचा प्रश्नच नाही असं ते ठरवतात. स्त्री आणि पुरुष यांच्यातलं परस्पर आकर्षण हे जे या जगाच्या उत्पत्तीचं कारण आहे, इतर अन्य कुठलंही कारण नाही असं त्यांचं ठाम म्हणणं असतं. आता आपण तर भगवद्गीतेचे बघा 15 अध्याय पूर्ण केले आणि हे समजून घेतलं आपण की भौतिक सृष्टीची भगवंतांनी ही रचना का केलेली आहे. कारण जीवात्म्याच्या इच्छा असतात, भोग इच्छा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी त्याला इथे प्रकृतीमध्ये शरीर दिलं जातं. आणि हेही आपण जाणून घेतलं की जड आणि चेतन या पदार्थांच्या संयोगातून प्रत्येक वस्तू ही निर्माण होते. जसं आत्म्याने शरीर प्राप्त केलं की लहान मूल असतं ते पहिल्यांदा, ते बालपणापासून मग कौमार्य अवस्थेत, कौमार्य अवस्थेतून तारुण्य अवस्थेत आणि नंतर मग वृद्धावस्था तो प्राप्त करतो. म्हणजे जीवात्मा असतो त्याच्या ठिकाणी, चैतन्य असतं. तर शरीरात हा आत्मा नसेल तर शरीरामध्ये बदलच होणार नाहीत. पण आसुरी प्रवृत्तीचे लोक या आत्म्याचं अस्तित्वच मानत नाहीत. मी म्हणजे केवळ शरीर हीच त्यांची भावना असते आणि त्यामुळे इतरांकडेही ते शरीर म्हणूनच बघितल्याने त्यांची भोगदृष्टी असते. त्यामुळेच स्त्री पुरुष यांच्यातलं परस्पर आकर्षण हे त्यांना खूप महत्वाचं वाटतं आणि या एकच कारणामुळे जग निर्माण झालं हा त्यांचा समज असतो. आता आपलं शरीर बघा एक छोटं यंत्र आहे समजूया.
त्याची रचना कशी भगवंतांनी केलीय, कसं ते चालवतात हे आपल्याला माहितीये. पण भगवंतांचा अंश जो आत्मा आहे तो आपलं हे शरीर चालवत असतो. आणि मोठं यंत्र काय आहे, संपूर्ण ब्रह्मांड आहे, ते चालवणारे भगवंत आहेत. आता हे जे असुर आहेत ते भगवंतांचं अस्तित्व मानत नाहीत. मग आपल्याला त्यांना हा प्रश्न पडतो का की हा रोज सूर्य कसा उगवतो, किंवा हे ऋतू बदल कसे होतात, फुलं कशी उमलतात, फळं कशी पिकतात, धान्य कसं उगवतं, रात्रीच्या आकाशामध्ये चांदण्या कशा चमकतात. आपण 15व्या अध्यायामध्ये तर सविस्तरपणे बघितलं की कृष्ण कसे स्थूल शरीराचं, सूक्ष्म शरीराचं आपलं पालन पोषण करतात. सूक्ष्म अशा अणूपासून मोठ्या वजनदार अशा ग्रहामध्ये प्रवेश करून ते त्यांना धारण करतात. पण आणि लक्षात घ्या, यापैकी आता आपण ज्या गोष्टी बोललो, कुठलीही गोष्ट आपण करत नाही, पण या गोष्टी होताना आपण बघत असतो. पण या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना ना असे प्रश्न पडतात आणि याची उत्तरं तर त्यांच्याकडे नसतातच. आता 9व्या अध्यायामध्ये आपण श्लोक शिकलो असतो बघा, कृष्ण म्हणतात की मया अध्यक्षेण प्रकृती सुयते सचराचरम, माझ्या अध्यक्षतेखाली संपूर्ण सृष्टी कार्य करते. आता ह्या सिद्धांतावर आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचा अजिबात विश्वास नसतो. त्यामुळे त्यांचा स्वतःचा असा एक सिद्धांत असतो, जे सर्वमान्य शास्त्र आहे, जे प्रमाण आहे ते त्यांना मान्य नसतं. कृष्ण सर्वश्रेष्ठ आहेत हेच ते मान्य करत नाहीत. आणि मग आजकालचं जे आधुनिक जग आहे बघा, इथे रजोगुणाचा प्रभाव असल्यामुळे आसुरी प्रवृत्तीचे अनेक लोक आपल्याला दिसतात. आणि मनाला वाटेल बरं वाटेल तसं ते वागतात, मजा करतात, उपभोग घेतात. इंद्रिय तृप्ती आता करायला मिळते ना, तर मनसोक्त करा, कारण कोणीच तुम्हाला बघणार नाहीये. कारण मृत्यू झाला आहे तर शरीराबरोबर सगळं काही संपतं. हे त्या अज्ञानामुळे त्यांनी ठरवलेलं असतं. आत्म्याच्या अस्तित्वावरती विश्वास नसतो, त्यामुळे पुढचा जन्म मिळणार आहे, जे केलं त्याचा परिणाम भोगावा लागणार आहे याबद्दल त्यांना पूर्ण अज्ञान असतं. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतान् दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः प्रभवन्त्युग्रकर्माण क्षयाय जगतो हिताः. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धी आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे जे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात ना, ते म्हणतात की या जगाचा कोणीही नियंत्रक नाहीये, मनाला येईल तसं तुम्ही भोग करू शकता. आणि शास्त्रांचं प्रमाण ते मानत नाहीत, आणि त्यामुळे कामाच्या, खोट्या प्रतिष्ठेच्या, अहंकाराच्या आहारी जाऊन आपल्या मनाला वाटेल तसं इथे ते वागतात. आता पूर्वीच्या काळात बघा, गुरुकुल असे, सर्वांना गुरुकुलमध्ये जावं लागत असे. तिथे गुरूंच्या तर्फे म्हणजे गुरूंच्या द्वारे आध्यात्मिक ज्ञान दिलं जात असे. आणि हा अभ्यास पूर्ण झाला, एक ठराविक वेळ वय असे तिथे तो अभ्यास पूर्ण झाला की मग तो परत येत असे, आपल्या घरी येत असे, मग गृहस्थाश्रमाचा स्वीकार करत असे, पुढे अर्थार्जन इत्यादी करत असे. म्हणजे गृहस्थाश्रमामध्ये जी काही कर्तव्य असे ते तो बजावत असे. आता या ठिकाणी कसं होतं, आध्यात्मिक ज्ञानाचा पाया होता, त्यामुळे धर्माचं पालन करता येत असे, त्याला सदाचाराने वागत असे. तर या प्रकारे ज्ञान घेतलेला मनुष्य आता अयोग्य आचरण करत नसे, सदाचाराने आपलं जीवन व्यतीत करत असे. त्याच्या ज्या काही इच्छा असतील त्या अध्यात्माचं ज्ञान असल्याने शास्त्रसंमत मार्गानेच तो पूर्णही करत असे. प्रामाणिकपणे पैसे कमवल्याने त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान असे. म्हणजे सत्वगुणाने तो प्रभावित असे आणि त्याप्रमाणेच त्याचं आचरण असे. पुढे कृष्ण भावनेशी जोडून घेत विशुद्ध सत्वगुणापर्यंत वाटचाल करून मोक्षापर्यंत प्रगतीही करण्याची संधी त्याला प्राप्त होत असे. आता पण आता हे जे 4 पुरुषार्थ आहेत ना, अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष, यापैकी धर्म आणि मोक्ष यावरती हे आसुरी प्रवृत्तीचे जे असतात त्यांचा विश्वास नसतो. त्यांना त्यांच्यासाठी महत्वाचं काय असतं, केवळ अर्थ आणि काम. याचं कारण म्हणजे रजोतमो गुणाचा प्रभाव. तिथेच त्यांचं लक्ष, अर्थ किती मिळणार आणि काम म्हणजे इच्छा असतात. आता जेव्हा हा अर्थ आणि काम यावरच केंद्र आहे सगळं, तर मग काय त्याचा परिणाम होणार की जे भोग ऐश्वर्य भोगण्याची ज्यांना अत्याधिक इच्छा आहे, इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त होण्याची इच्छा आहे, त्यांच्या मनामध्ये मोक्ष किंवा कृष्णधामात परत जाण्याचा विचार हा कधी येऊ शकत नाही. मग अशा प्रकारचे लोक आता कसला विचार करतात, हा आसुरी व्यक्ती जो असतो ना तो खूप भ्रमात असतो बघा.
या गुणांमुळे योग्य अयोग्य त्याला कळत नाही आसुरी गुणांच्या प्रभावामुळे, आणि चुकीची काम करण्यामध्येच तो व्यग्र असतो. अल्पबुद्धीच कृष्ण म्हणतात त्यांना. विचारशून्य असतात, परिणामांची गंभीरता लक्षात न घेता अयोग्य कार्यामध्ये ते वेळ देत असतात, संवेदनशून्य होत जातात ही अशी कार्य करताना. आणि म्हणून आसुरी प्रवृत्तीमध्ये पारुष्य किंवा जो कठोरता म्हटला ना तो गुण येतो. आणि 6 गुणांमधला तो एक गुण आपण समजून घेतला होता. तर ही कठोरता आल्यामुळेच क्रूरता, हिंसकपणा, विनाशक वृत्ती हे सगळ्या अशा कार्य त्यांच्यामध्ये अजून हे दुर्गुण वाढतच जातात. मग इतर प्राणी मात्रांच्या बद्दल त्यांना जराही दया भावना नसते. प्राण्यांची कत्तल, मांसाहार, मुक्या प्राण्यांना त्रास देणं अशी कृत्य ते करतात. आता हे सर्व जे आपण दुर्गुण बघितले ना, ते हे भक्तांच्या गुणांच्या विरुद्ध आहे. भक्ताचं वर्णन कसं कृष्ण करतात? 11व्या अध्यायातला 55वा श्लोक होता बघा. निर्वैरः सर्व भूतेषु म्हटलेला आहे भक्त. तर म्हणजे कृष्णांनी सांगितलं होतं की सर्व प्राणी मात्रांच्याकडे जो भक्त समान दृष्टीने बघतो, प्रेमाने बघतो, असा जो असतो ना सहृदय, सहिष्णू, तो भक्त असतो. आणि आसुरी प्रवृत्ती ही या उलट आहे. जरा पण करुणा नाही, दया नाही, अत्यंत कठोर हृदयी, पाषाण हृदयी, निष्ठुर असा व्यक्ती आसुरी प्रवृत्तीचा असतो. इतरांपेक्षा जास्त काहीतरी माझ्याकडे असावं, इतरांकडे काहीच नसलं तरी चालेल, सगळं काही माझ्याकडे असावं, ही आसुरी प्रवृत्ती झाली. प्रचंड लालसा त्याच्या मनामध्ये असते. आणि त्या आधुनिक समाजामध्ये त्याचं प्रमाण आपण वाढताना बघतोय. म्हणजे रजोगुणापासून तमोगुणापर्यंत ते वाढतंय. आणि त्यामुळेच युद्ध, आक्रमण या समस्या निर्माण झाल्यात. म्हणजे एका प्रमाणाच्या बाहेर जो लोभ असतो ना, ज्याला भाव म्हणूया किंवा हव्यास एखाद्या गोष्टीचा, ही भावना आसुरी प्रवृत्तीमुळे मनुष्यामध्ये दिसते. आता बारकाईने पाहिलं आपण तर जरी आपण म्हणतो की प्राणी हे निम्न प्रजातीमध्ये आहेत, पण कुठल्याही म्हणजे मनुष्याच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही जीवामध्ये अशा प्रकारे अनिर्बंध भूक नसते. भूक न लागता खाणारा एकमेव प्राणी म्हणजे मनुष्य आहे. केवळ मनुष्य एकमेव असा प्राणी आहे जो चवीसाठी खातो आणि त्याची भूकही भागत नाही. म्हणजे अन्न पदार्थांची असेल किंवा इतर वस्तूंची असेल. आता ही जी अशी प्रवृत्ती आहे ना, त्यामुळेच आपण निसर्गाचा ऱ्हास करतो, ओरबाडतो सगळं. म्हणजे निसर्गाकडून जे मिळतंय मग ते निसर्गामध्ये जे जे सर्वजण आहेत, मनुष्य असेल, प्राणी असतील, पक्षी असतील, झाडं असतील, सगळ्यांचा शोषण करायचं, ही जी वृत्ती आहे ना, ही आसुरी प्रवृत्तीमुळे. एक मोठा असा खड्डा असतो लोभामुळे तयार झालेला, त्याच्यात कितीही टाका तो भरत नाही. ही अशी आसुरी वृत्ती विनाशाला कारणीभूत ठरत असते. आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. काममाश्रित्य दुष्पूरन् दम्भमानमदान्विताः मोहात् गृहीत्वा सद्ग्राहान् प्रवर्तन्ते शुचिव्रताः. आसुरी लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय करतात आणि गर्व, खोटी प्रतिष्ठा तथा मदामध्ये अकंठ बुडून जातात. परिणामी ते मोहित होऊन अनित्य गोष्टींमुळे आकर्षित होतात. तसेच अशुचिर्भूत कर्मे करण्यात व्रतस्थ होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो आसुरी वृत्तीचा असतो तो आहे त्या परिस्थितीत कधीही समाधानी नसतो. सतत आहे त्यापेक्षा जास्त कमवण्याच्या प्रयत्नांमध्ये असे लोक अनेकदा नोकरी आपली बदलतात, एका शहरामधून दुसऱ्या शहरात, एका देशामधून दुसऱ्या देशात जाण्याची तयारी ठेवतात. कारण त्यातून मिळणारा हा जो लाभ असतो ना, धनाचा लाभ, हा त्यांच्यासाठी खूप महत्वाचा असतो. अधिक धन असेल तर मनासारख्या गोष्टी करता येतील या विचाराने संपूर्ण आयुष्य ते घालवतात. म्हणजे केवळ भविष्यात अशी एखादी गोष्ट पाहिजे किंवा खूप सुख समाधानाने मला राहता आलं पाहिजे म्हणून वर्तमानामध्ये खूप कठोर परिश्रम ते करतात. पण तरी असमाधानीच राहतात, कारण जीवनाची मूल्य सोडून ते भोग करतात, धनप्राप्ती करण्याचे प्रयत्न अथकपणे करत असतात. तर या पलीकडे या मनुष्य जीवनाबद्दल त्यांना काहीही माहिती नसतं. आणि अशीच अनेक वर्ष निघून जातात, शरीर त्यांचं थकतं, व्याधी उत्पन्न होतात आणि एक दिवस मृत्यू ओढवतो. तर म्हणजे कुठे थांबायचं हे त्यांना कळत नाही. रजोगुणामधील महत्वाकांक्षा तमोगुणाच्या प्रभावाने कधी त्या अतिमहत्वाकांक्षा होतात आणि मग मनुष्य अतिशय वेगाने आपल्या अधोगतीकडे मार्गक्रमण करतो. स्वतःच हे त्याने ओढवून घेतलेलं असतं बघा. अशुचिर्भूत कर्म करण्यामध्ये व्रतस्थ होतात. आता हे ज्या 4 गोष्टी दाखवल्या आहेत, मांसाहार, जुगार, नशा आणि अवैध संबंध, हे सर्व रजो आणि तमो गुणाच्या
प्रभावाने झालेली पापवृत्तीची म्हणजे पापवृत्तीच्या बीजामुळे झालेल्या इच्छा आहेत आणि मनुष्य हे करताना कुठे थांबायचं हे त्याला समजूच शकत नाही. कारण हे गुण एवढे प्रभावी आहेत की मनुष्याचा जो विवेक असतो, सद्विवेक बुद्धी असतो, त्याला पूर्ण ती आवृत्त करतो रजोतमो गुण. आणि मग मनुष्य हे करताना कर्मबंधनामध्ये गुरफटून जातो आणि त्याला परत सावरण्याचा म्हणजे संधी मिळतच नाही. पुढे त्याचा परिणाम मग त्याला भविष्यामध्ये भोगावाही लागतो. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. चिंताम परिमेयञ्च परयान्तामुपाश्रिताः कामोपभोग परमा एतावदिति निश्चिताः आशापाशशतैर्बद्धा कामक्रोधपरायणाः ईहन्ते कामभोगार्थम् अन्यायेनार्थसंजयान्. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पाशांनी बद्ध झालेले आणि काम क्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय इंद्रिय. इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मी म्हणजे शरीर आणि शरीरासाठी महत्वाची म्हणजे इंद्रिय तृप्ती. तर हे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांचं ध्येय असतं. त्यामुळे सर्व इंद्रियांनी भोग प्राप्त करता यावा, सुख सुविधा त्या प्राप्त व्हावी म्हणून अत्याधिक धनप्राप्तीची त्यांची इच्छा पण असते. म्हणून कामोपभोग परमा असा शब्द आलेला आहे. आणि आधुनिक समाजात जिथे रजोत्तम गुणाचा वाढता प्रभाव आहे आपण बघतो, तर अनेक जण या प्रकारे जीवन जगत असतात. आवश्यकतेपेक्षा अधिक ते खर्च करतात. त्यामुळे सतत धन कमवण्याकडेच त्यांचं लक्ष असतं. मग ते धन योग्य मार्गाने मिळवता येत नसेल तर त्याचाही त्यांना स्वीकार करतात. कारण आसुरी वृत्तीच्या आहारी जातात, ते आवर घालू शकत नाही. आणि आपण ते दगड म्हणतो ना, उतारावरून वेगाने खाली येतो, तसे हे यांचे आवेग ते थांबवू शकत नाहीत. कारण संयम कसा करायचा हे त्यांना माहीतच नाहीये. सर्व इंद्रिय मोकाट सोडलेली आहेत. काहीही खा, कसंही राहा, कसंही जगा, म्हणून कामोपभोग परमा एतावत इति निश्चिता. म्हणजे अशा प्रकारे भोगात लिप्त झाल्याने होणारे परिणामही त्यांना निश्चितपणे भविष्यात भोगावे लागतात. आता तरुण पिढीमध्ये बघा व्यसनाधीनतेचा खूप म्हणजे प्रमाण वाढत आहे. आणि अशा लहान वयामध्ये वेगवेगळी व्यसनं ठेवायला पैसे पण लागतात आणि वेगवेगळी इंद्रिय तृप्ती तमोगुणाच्या आहारी जाऊन हे करतात. आता आई वडील त्यांचे प्रयत्न म्हणून अशा मुलांना व्यसनमुक्ती केंद्रात घेऊन गेले तरीही हे मुलं जी आहेत ना, आपल्या मित्रांना कधी कधी दोष देतात. पण कसं आहे बघा, मित्रांनी कितीही बोलवलं तरी जोपर्यंत त्या व्यक्तीची इच्छा नाही बरोबर त्यांच्या जाण्याची, तोपर्यंत कोणी घेऊन जाऊ शकत नाही. हा तमोगुणीचा संग जेव्हा आपण व्यक्ती ठेवतो ना, तेव्हा हे असे म्हणजे सवयी चुकीच्या लागू शकतात व्यक्तीला. मग दारू पिणे, सिगरेट ओढणे ही व्यसनं मनुष्य ठेवतो. त्यासाठी पैसे तर खर्च होतातच, पण व्याधीही शरीरात उत्पन्न होतात. त्या दूर करण्यासाठी, उपचारासाठी परत पैसा लागतो. शरीराची शक्ती क्षीण होते आणि विद्यार्थी दशा ही किती जीवनातली महत्वपूर्ण अशी तो काळ आहे, तर तोही वाया जातो. म्हणजे डिग्री शिक्षणात लक्ष नसल्यामुळे मग डिग्री मिळत नाही. जी काही स्वप्न आयुष्याकडून बघितली असतील उज्ज्वल भविष्याची, तीही सगळी संपून जातात. आणि मग अशाच म्हणजे आसुरी प्रवृत्ती आपण जसं म्हटलं ना, ती काढण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात आपल्याला. हे प्रयत्न करण्यासाठी एक मनाचं बळ लागतं, आत्मसंयम लागतो, भगवंतांबरोबर जोडून घ्यावं लागतं. तेव्हा ती शक्ती आपल्याला तिथूनच प्राप्त होते. अशीच आपण त्याला आत्मसंयम करू शकू अशी ही स्थिती नसते. तर त्यामुळे मग जीवन त्यांचं असंच निघून जातं, मृत्यू संभवतो आणि मनुष्य जीवन जरी मिळालं होतं तरी लाभ काही प्राप्त होत नाही. आता मोहात गृहीत्वा असद्ग्रहान म्हणजे काय, असत गोष्टींच्या मागे लागलेले असतात. असत गोष्टी म्हणजे कुठल्या म्हटलेल्या आहेत आपण, मदिरा, मदिराक्षी, द्यूत, म्हणजे हे सगळं मांसाहार, अवैध संबंध, जुगार या गोष्टींचं खूप आकर्षण असतं त्यांना. आणि यामुळे मृत्यूनंतरही त्यांना चांगली गती मिळत नाही. पण पुनर्जन्मावर यांचा विश्वास नसतो. म्हणून या जन्मात उपभोग करायला मिळतो आहे ना, तर मग मनोसक्त उपभोग करून घ्या, पुढे कोणी बघितलंय मृत्यूनंतर काय होईल, अशी त्यांचे विचार असतात. आता हे जे भक्तीचे
प्रवृत्तीचे 4 नियम आपल्याला श्रीला प्रभुपाद यांनी सांगितलेत ते पाळल्याने या आसुरी वृत्तींपासून आपण दूर राहू शकतो. जगामध्ये जी काही पापकर्म होत असतात ना, त्यांचं मूळ या 4 गोष्टी आहेत. त्या न पाळण्यामध्येच मनुष्याचा पापकर्म करण्याकडची प्रवृत्ती किंवा कल वाढतो. मांसाहार अमर्याद मांसाहार केल्याने, नशा केल्याने, जुगार, अवैध संबंध ठेवल्याने. कारण या सर्व गोष्टीमुळे आपण शरीरच आहोत ही भावना दृढ होत असते. आणि जेव्हा आपण या गोष्टी करण्याचं कमी करतो, तेव्हा हा जो भ्रम आहे ना, मी शरीर नसून मी आत्मा आहे, याकडे हळूहळू आपली प्रगती होत असते. तर हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला की या सर्व पापकर्मांपासून भक्तांनी तर विशेष करून दूर राहिलं पाहिजे. मांसाहाराने करुणा जाते मनुष्यामधली, नशा केल्याने संयम जातो, तप जातो, आत्मसंयम संपून जातो मनुष्याचा, जुगार खेळल्याने त्यातली सत्यता जाते, फसवण्याची वृत्ती वाढते, अवैध संबंध ठेवल्यामुळे शरीराचं शौच जातं, पवित्रता जाते. आणि असे व्यक्ती म्हणजे त्यांचं आता सगळं लक्षच पूर्ण, आपण म्हणतो ना, एक दृढ निश्चयी मनुष्याने असायला लागतो. कुठल्याही मार्गामध्ये प्रगती करायची, कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायला तर विशेष आत्मसंयम लागतो, दृढ निश्चय लागतो. पण भौतिक जगातही विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा मनुष्य शिक्षण घेतो तेव्हाही एक प्रकारची एकाग्रता आवश्यक असते. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, तर मनुष्याला या ध्येयापासून दूर नेतात आणि असा व्यक्ती मग आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकत नाही. तर हे आपल्याला इथे समजतं. तर या ज्या 4 गोष्टी आहेत, मांसाहार, नशा, जुगार, अवैध संबंध, हे नियामक तत्व पाळायला पाहिजे. त्याचा म्हणजे श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात. पण आसुरी लोक काय करतात, याच 4 गोष्टी अनिर्बंधपणे करत असतात आणि कालांतराने भयंकर परिणामांना त्यांना सामोरं जावं लागतं. जे गुरूंनी शास्त्रांनी सांगितलं आहे ते या म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे लोक ते पाळत नाहीत. आणि दुर्योधन हा असा व्यक्ती होता बघा, की त्याला समजवण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला. कृष्ण स्वतः शांततेचा प्रस्ताव त्याच्याकडे घेऊन गेले होते की पांडवांना राज्य करण्यासाठी त्याने 5 गावं द्यावी, पण तरीही त्याने तो मान्य केला नाही. तर असे म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात जे आपल्या मनमर्जीने वागतात, काम, क्रोध, लोभ याच्या आहारी जाऊन अशी कृत्य करतात ज्याचं भविष्यामध्ये खूप भयंकर परिणाम त्यांना भोगावे लागतात. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदमद्य लब्धम, तोच आहे ना? इदमद्य मया लब्धम मिमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्तिदमपि मे भविष्यति पुनर्धनम असौ मया हतः शत्रुर् हनिष्ये चापरानपि ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया यक्षे दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः. आसुरी मनुष्य विचार करतो की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. हा माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे आणि माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि या प्रकारे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे आपण वाचतानाच लक्षात घेतो, मीच भोक्ता आहे, मी परिपूर्ण आहे, मी बलवान आहे, माझ्या आजूबाजूला कोणी वैभवशाली नातलग असू शकत नाही, मी धनाढ्य, सगळं मी आणि माझं, हे जे आहे ना स्वयं केंद्रित, ही आसुरी प्रवृत्ती आहे. आणि हा आसुरी प्रवृत्तीचा व्यक्ती विचार कसा करतो आपण बघितलं बघा. हे 6 गुण जे त्याच्यामध्ये आहेत ना, दंभ, दर्प, अभिमान, पारुष्य आणि हे सगळं कशामुळे आहे, तर अज्ञानामुळे आहे. त्यामुळे बघा त्याचा असा कल होतो. तर तो विचार करतो की माझ्याकडे एवढी संपत्ती आहे आता
आणि पुढच्या वर्षी मी दुप्पट संपत्तीची अजून भर घालेन आहे त्या संपत्तीमध्ये, आणि असं करता करता पुढच्या 5-8 वर्षामध्ये माझ्याकडे अजून भरपूर संपत्ती येईल. आता तो बघतो समाजामध्ये एखादा कोणी दुसरा व्यक्ती आहे, तोही धनाढ्य आहे, तोही प्रगती करतोय, आणि आता त्याच्या बरोबरी करायला तो येऊ लागला, तर ते त्याला सहन होत नाही. दुसऱ्याचा उत्कर्ष बघून त्याला खूप इन्सिक्युरिटी असते. तर मग त्याचा विचार कसा असतो की ह्याला मी माझी बरोबरी करू देणार नाही, त्याला संपवून टाकेन. माझ्याहून श्रेष्ठ कोणी असूच शकत नाही, माझ्याहून वरचढ कोणी असू शकत नाही, आणि असा कोणी वरचढ होऊ लागला, दुसऱ्याचा उत्कर्ष होऊ लागला, तर त्याचा मी नाश करेन. आता ही जी वृत्ती आहे ना, ही आसुरी वृत्ती आहे बघा, आणि असं समाजात आपण होतानाही बघत असतो. आता हे आसुरी वृत्तीचे लोक अशा त्यांच्या विचारांमुळे अनेक प्रकारे इतरांना कष्ट देतात, त्रास देतात. आणि शास्त्रामधली काही उदाहरणं इथे दाखवली आहेत बघा. हिरण्यकश्यपू आहे, कंस आहे, रावण आहे. या त्यांच्या ज्या कामना होत्या, त्यांच्या ज्या इच्छा होत्या, त्यामुळेच त्यांनी दुसऱ्यांना अनेक प्रकारे त्रास दिलेले आहेत. आता हिरण्यकश्यपूचा पुत्र जो प्रल्हाद होता, भक्त प्रल्हाद, आणि खरं तर एवढा 5 वर्षाचा तो छोटासा बालक, त्याच्यापासून कश्यपूला कुठल्या प्रकारचा धोका होता? काहीच नाही. पण हा प्रल्हाद केवळ श्री नारायण यांची भक्ती करतो, त्यांना सर्वश्रेष्ठ मानतो, श्री नारायण यांचं गुणगान करतो, हे त्याला मान्य नव्हतं. आणि त्यासाठी त्या एवढ्याशा लहान बालकावरती किती वेगवेगळ्या प्रकारे त्याने अत्याचार केले. कुठेही त्याच्या मनामध्ये ही करुणा नव्हती, माझा पुत्र आहे या अशीही दयेची भावना नव्हती. तर हे सगळे आसुरी लोक आहेत. महत्वाकांक्षा पूर्ण करण्यामध्ये काय करतोय आपण याचा विचार करत नाही. आणि इथे श्रीला प्रभुपाद लिहितात की मग हे विचार कसा करतात आसुरी व्यक्ती? तर मीच सर्वांचा ईश्वर आहे, मीच भोक्ता आहे, मीच परिपूर्ण आहे, मीच बलवान आहे, सिद्धोहम बलवान सुखी असं म्हटलंय बघा. माझ्या शत्रूंचा मी संहार करून टाकेन आणि मी सुखी राहीन. दुर्योधनाने तेच करायचा प्रयत्न केला. सदैव कट कारस्थान रचत होता पांडवांना राज्याबाहेर काढून त्यांचं राज्य बळकवण्याचं, आणि सर्व राज्य मला कसा मिळेल हे त्याचा विचार होता. ही आसुरी प्रवृत्ती झाली. कंसही असाच विचार करत असे बघा की कृष्णाला मी मारून टाकेन आणि मग सुख समाधानाने सुखोपभोग घेईन राज्याचा, हे त्याचा एक गुण होता. तर हे सगळं आसुरी प्रवृत्तीच्या प्रभावाखाली झालेलं आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृताः प्रसक्ताः कामभोगेषु पतन्ति नरकेषु च. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, कृष्ण आपल्याला सांगतात की दैवी गुण बाळगून जे भक्तीमध्ये संलग्न होतात ते भगवंतांच्या धामाकडे, गोलोक वृंदावनाकडे वाटचाल करतात. पण आसुरी वृत्तीचे जे लोक आहेत ते मात्र नरकामध्ये पतित होतात. म्हणजे भगवंतांना न मानता, त्यांनी दिलेल्या आदेशांचं पालन न करणारे, स्वतःच्याच मर्जीप्रमाणे वागणारे हे असे आसुरी लोक अंततः नरकाची गती प्राप्त करतात. हे आसुरी लोकांचं जे बळ असतं त्या जोरावरती ही सर्व दुष्कृत्य ते करत असतात. पण त्यांना हे माहिती नसतं की काहीतरी त्यांचं पूर्वसंचित पुण्य होतं, त्यामुळे त्यांना हे बळ प्राप्त झालेलं आहे. आपण म्हटलं ना, भौतिक लाभ जे प्राप्त होतात ते पुण्याचं फळ असतं. तर ज्याचा सदुपयोग करून ते चांगलं श्रेष्ठ कार्यही करू शकले असते, पण या आसुरी प्रवृत्तीमुळे त्याचा तो दुरुपयोग करतात. रजोगुणाचा, तमोगुणाचा प्रभाव, त्यामुळे मिळालेल्या भौतिक ऐश्वर्याचा ते दुरुपयोग करतात आणि अधिकच नीच स्तरावरती जातात. कर्माचा सिद्धांत, पुनर्जन्म यावर त्यांचा अजिबात विश्वास नसतो. तर त्यामुळे आसुरी प्रवृत्तीचे लोक तमो आणि रजोगुणाच्या प्रभावाने घट्ट जखडलेले असतात. या गुणामधून स्वप्रयत्नांनी ते स्वतःची सुटकाही करून घेऊ शकत नाही. आध्यात्मिक गुरूंच्या मदतीने, म्हणजे त्यांचं भाग्य असेल तर त्यांच्या मदतीने त्यांचं उपदेश मानले तर कदाचित ते निघू शकतात बाहेर. तर ह्या आसुरी व्यक्तीच्या, आसुरी वृत्तीच्या व्यक्तीला थोडं ज्ञान जरी घेतलं त्याने, तरी तो विद्वान पंडिताला आव्हान देऊ शकतो. म्हणजे अशी ही वृत्ती असते बघा. कोणी त्यांची थोडी स्तुती केली, थोडा त्यांना मान मिळाला, थोडंसं धन मिळालं, तर तो उन्मत्त होतो. मग तारुण्य, सत्ता, संपत्ती आणि बल हे जर का 4 गोष्टी एकत्र आल्या तर आसुरी प्रवृत्ती निश्चित येते आणि तो उन्मत्त होतो. सगळ्या गोष्टींचा दुरुपयोग हा इतरांना छळण्यासाठी करतो. जर का या भौतिक ऐश्वर्य प्राप्त झाली असतील, म्हणजे कर्माची फळं, पुण्यकर्माची फळं म्हणून, आणि भगवंतांबरोबर जर का तो व्यक्ती जोडलेला नसेल,
तर मग त्याची अधोगती ही जवळजवळ निश्चित आहे. तर या सर्व गोष्टी वापरून जगाचा विध्वंस कसा करता येईल याकडे त्याचं लक्ष लागतं. हिरण्यकश्यपूचं खूप मोठं उदाहरण आपण म्हणजे प्रत्येकाने आसुरी प्रवृत्तीसाठी सांगतो. तर आसुरी प्रवृत्ती ही ऊर्ध्व प्रगतीसाठी, भगवत धामाकडे जाण्यासाठी उपयोगी पडणारी नाही, केवळ दैवी संपत्ती मोक्ष प्राप्तीला मदत करणारी आहे. म्हणून या आसुरी प्रवृत्तीचं वर्णन अनेक श्लोकांमध्ये कृष्णांनी केलं आणि पहिले 3च श्लोक 26 गुणांचं वर्णन त्यांनी केलं. पण आसुरी संपत्तीचं वर्णन करायला अनेक श्लोक त्यांनी सांगितले, कारण आपल्यामध्ये या आसुरी प्रवृत्ती अधिक आहेत. दैवी गुण आपल्यामध्ये शोधावे लागतील एवढे कमी प्रमाणात आहेत, आणि असलेच तर ते वाढीस लावायला आपल्याला हवेत. आसुरी संपत्ती ही मधून आपल्याला दूर व्हायला पाहिजे. अंतर्मुख होऊन आपण जर का बघितलं तर आपल्यामध्ये दोष आपल्यातले लक्षात आपल्याला येतात. आणि हे बारकाईने समजून घेण्याचं कारण असं की हे आसुरी गुण आपल्याला काढून टाकण्याचा प्रयत्न आपल्यामध्ये केला पाहिजे. आता पुढचा एक बघू आपण, 17वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मसंभाविता स्तब्धा धनमानमदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेना विधिपूर्वकम. स्वतःला श्रेष्ठ मानणारे आणि सदैव उद्धट असणारे, तसेच धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक कधी कधी शास्त्रांच्या विधिविधानांचे पालन न करता केवळ अहंभावाने नाममात्र यज्ञ करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता काल आपण समजून घेतलं होतं की कृष्ण भावनेमध्ये कृती करण्यामागचा भाव खूप महत्वाचा असतो. एखादा व्यक्ती आता अशिक्षित असेल, तो भगवद्गीता कदाचित पुस्तक वाचू शकणार नाही, किंवा कोणी निर्धन व्यक्ती असेल, पंचपक्वान्नाचा भोग तयार करून भगवंतांना अर्पण करू शकणार नाही, पण एखादं फूल तो प्रेमाने अर्पण करू शकेल. तर भगवंतांना असा भक्त हा अधिक प्रिय असतो, कारण त्याचा भाव निष्काम आहे. प्रेमामुळे, भगवंतांच्या वरील प्रेमामुळे त्याने ते फूल भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आता या उलट कोणी धनाढ्य व्यक्ती असेल, 56 भोग तो अर्पण करेल, खूप मोठी पूजा ठेवेल, खूप चर्चा करेल त्याची, पेपरमध्ये, सोशल मीडिया, सर्वांना माहिती देईल, पण मनात जर का त्याचा कृष्णांच्या प्रती तेवढा प्रेमभाव नसेल, तर तोही भगवंत जाणतात, कारण हृदयामध्ये स्थित आहेत परमात्मा म्हणून. कृती मागचा भाव प्रेमाचा भाव आहे का जगाच्या समोर हा देखावा करतो आहे, हे ते जाणतात आणि त्याला अनुसरूनच कृपा प्रदान करतात. भावग्राही जनार्दन असं म्हटलं जातं भगवंतांना, ते त्यासाठी. आता व्यक्ती जगाला फसवू शकेल पण कृष्णांना फसवू शकत नाही. त्रिकालज्ञ, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान, ते सर्व जाणतात. अंतर्यामी म्हणतो त्यांना आपण. तर सर्वाला श्रेष्ठ मानणारे, सदैव उद्धट असणारे, तसंच धन आणि खोट्या प्रतिष्ठेने मदांध झालेले आसुरी लोक शास्त्रांच्या विधिविधानांचा पालन करताना आपल्याला दिसतात, खूप भाविक असल्याचं दाखवतात, पण मनातला भाव त्यांचा भगवंतांच्या प्रती समर्पणाचा नसतो. आता एक हा बघू 18वा आणि थांबू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतात. माझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ कोणी या जगात आहे, मग ते भगवंत असतील किंवा इतर कोणी व्यक्ती असेल, याबद्दल त्यांचा विश्वास नसतो. मी म्हणतो ते खरं अशी त्यांची, म्हणजे असं ते ठरवतात. त्यामुळे भगवंतांची वाणी, भगवंतांनी दिलेले आदेश याबद्दल त्यांना जराही प्रमाण ते मानत नाहीत. आणि मुख्य म्हणजे आता भगवंतांचं सर्वश्रेष्ठत्व ज्याने मान्यच केलेलं नाही, तो मिथ्या अहंकाराच्या प्रभावात असतो. मी करता, मी हे केलं आणि मी हे भोगणार, अशी वृत्ती असते. आता आसुरी मनुष्य प्रवृत्तीच्या माणसाला दुसऱ्याबद्दलचा विचार नसतो बघा. दुसऱ्या व्यक्तीच्या भावना, त्याची सुख दुःख समजून घेण्याची क्षमता नसते. त्या गुणाला आपण एम्पथी म्हणतो ना, सहवेदना. तर ही खूप म्हणजे ही क्षमता खूप अशी रेअर आहे. आजकालच्या लोकांमध्ये, म्हणजे रजोगुणाच्या प्रभावामुळे ही सापडत नाही. आणि आसुरी प्रवृत्तीचा केवळ स्वतःबद्दलचा विचार
असतो त्या व्यक्तीच्या मनामध्ये, स्वयं केंद्रित ज्याला म्हणतो, स्वार्थी असतात आणि दुसऱ्यांची सुख दुःख समजणं ही जी उच्च भावना आहे, तर अशी भावना त्यांच्यामध्ये जराही नसते. असा व्यक्ती केवळ दुसऱ्यांचा भोग करू शकतो. कोणी व्यक्ती आता दुःखी असेल तर त्याला तो अजून दुःखी करू शकतो किंवा त्याला दुःखी करून किंबहुना ह्याला आनंद मिळत असतो. ही आसुरी प्रवृत्ती आहे. पण ज्याच्यामध्ये दुसऱ्याचं सुख दुःख समजण्याची भावना आहे, तो व्यक्ती कोणाचाही भोग करू शकत नाही. उलट कोणी दुःखी असेल तर त्याला मी कशी मदत करू शकेन यासाठी तो व्याकुळ असतो. म्हणजे हा गुण असेल तर लोभ आणि लालसा येत नाही या सद्गुणामुळे. पण आसुरी प्रवृत्तीचे लोक आपले सर्व नातेसंबंध स्वार्थाच्या हेतूने बनवतात. समोरच्या व्यक्तीकडून मला काय मिळेल हे त्यांना महत्वाचं असतं. त्यांच्यासाठी प्रत्येक माणूस हा त्यांच्या इच्छापूर्तीसाठी असतो. म्हणजे निखळ मैत्री, निर्मळ मैत्री हे करणं त्यांना जमत नाही. तसंच धनाकडे त्यांची अत्याधिक आसक्ती असल्याने एखादाही क्षण पैसे न कमवता चालला आहे हे त्यांच्या गावीच नसतं. आता बघा, आपण भक्त आहोत, कृष्ण भक्ती करण्याचा आपण नवसाधक आहोत म्हणूया. आपण भगवद्गीतेवर किंवा श्रीमद भागवतमवर कुठलं प्रवचन असेल तर आपण भक्तांना किती आनंद होतो. आपण भजन ऐकतो, तिथे मंदिरामध्ये भक्त तर नृत्य करतात, सत्संग करतो, आपण प्रसाद प्राप्त करतो आणि भक्तांच्यासाठी असा दिवस आनंदाची पर्वणी असते. पण जो आता आसुरी वृत्तीचा आहे, अभक्त आहे, तो मात्र हे समजूच शकत नाही की हे सर्व, म्हणजे हे सर्व व्यर्थ आहे असं त्यांना वाटतं. का वेळ वाया घालवतायत ते, काय नृत्य करतायत, कुठलं प्रवचन ऐकतायत, काय फायदा होणार आहे, या वेळेत कुठला पैसा कमवण्याचा मार्ग ते का शोधत नाहीत, असा त्यांचा प्रश्न असतो. कारण भगवंतांच्या प्रती त्यांना द्वेषही असतो आणि मुख्य म्हणजे जे आत्मतत्व आहे की मी शरीर नसून मी आत्मा आहे, याबद्दल त्यांना पूर्ण अज्ञान असतं. आता इथे आज आपण थांबूया आणि उद्यापासून आपण परत सुरू करूया, म्हणजे पुढचा भाग सुरू करूया. 16वा अध्याय संपला की लगेच आपण 17व्या अध्यायालाही